Remove the video. Remove the video. किती आलं बाई मग सांग त्या पोलिसांनी मला जागा अडायलो पुलिस अडवलो हेल्मेट घालून नाही अडायलो ओके काढले पोलिसाची गाडी मारले वरून पुलिसाची गाडी मारली त्याने काय पहिला हा हिंगा उभा आणलो तो भुरगो हुईजो ओपे रे तू बुरगो रे ओ बुरगो रे ओके किती आलं मग सांगा गाडी थांबली गाडी मारली त्यांनी बाहेर बोर्ड होतो तुम्ही मग सांगा साहेब किती आलं मग सांगा किती आलं कोर्टामध्ये काटे व्हिडिओ धावता गाडी मारून पोलिसाच्या गाडी मारून धावता यो गाडी मारलेली बाबा उलवून दे मागा तू मागा उलवून दे मारे तू काय सोडी ना काय अरे बाबा सोड रावता बाबा राव ओ सोड धोर ना काय अरे बाबा राव रे ओ सोड ओ धोर ना काय बाबा बहिणी मजा आहे बिहेव योरसेल्फ सोड मका सोड आपल्या फुडल्यान लावता तू हला राव बाबा सोड सोडता रावता सोडीना तू पळती म्हणजे पळायला सगळ्या लोकांनी पहिला पळायला याच्याकडे आलो रावता बाबा काय करू ना चोरी करू ना कोणाची काय करू ना राया राया माझी गाडीची हालत केली सीट रावता रे धावा ना रावता माझी सीट गाडीच्या सारखे सामान आता दाटता हिंगा दाटता मार फोन मारा नाही आपण हिंगात राहता फोन मार का फोन मार साहेबा तुम्हाला साहेबा आम्ही काही करूच नाही ना रे तू हो मध्ये माझ्याकडे उला नका तू सांगता तुला राव तू माझ्याकडे उला नका तू हो येऊ शकता तुझ्या कशा केलं पाहिजे माहिती करता तुझी गाडी ती गाडी कशी मारून दाखवली अरे गाडी कोण म्हणले तू ये अरे राव तुम्हाला कॉल आहे रे तू कॉल आहे मग बघा राव भाई लोक गाडी किती पहिला धावला तो तुम्हाला हात नाही ना काय हात नाही अरे तुम्हाला हात की लागलाय रे तुम्हाला हात की लागलाय हात नाही ना रावला तू अरे आवेला तुझ्याकडे तू येऊ ना अरे आवेला हो बोली ना काय अरे पैसोड मारे अरे बाबा साहेबा एका सांग चलो बेगिन गार्जन सरकारकडे फाशी हो फाशी हो माझं लाईफ पण आलं फाशी सत्तेकडे फाशी हो अरे एका सांग एका मस्त सांग अरे साहेबा पहिला साहेबा तू सोडताय मका बरे कंप्लेंट कोणाच्या करून दे तुका सांग सोडून नाही किती वाटतंय बरं एका सोडून बरं सोडून नाही अरे बाबा साहेबा एका सोडून नाही काय तू एका सोडून नाही काय एका सोडून नाही काय तू एका सोडून नाही काय तू मार अरे साहेबा ओय साहेबा एका सोडून नाही काय तू सोड बघलाय अरे सोड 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 म्हटलं मला साहेबान सोड तुझ्या नातू बोललाय माझे तुझ्या एका सांग एका सांग
गाडी कशी म्हणून ठेवते पहिला आम्ही साहेब तुम्हाला सांग धरपाक एका राईट आहो असं नाही अरे साहेब तुम्हाला सांग तुका राईट आहो हो को धरता रे काय केलं गाडी कशी मारली ना पायर अरे बाबा तू व्हिडिओ गाडी काढली व्हिडिओ पण सगळ्या पोया मागे अरे बाबा मला मासे मुस्काल घेऊन जाय मसाला माझ्या आमच्या ठिकाणी होळी येईल येऊन नाही तो होते बॉस रे बॉस काय म्हणतो? अरे बाबा पुरस्कार घ्या पोहायला अरे बाबा इथे उतरत आहे मला येऊ नका पात्रा काम उठा रे कोण धावलो तो धावलो का भुरगो गाड्या ना द्या ही तू माझा धर मस्त तू धरा चिवडे Is there underneath? Aliva. Finished? No, go there. Like this only? Yeah, go. RTOची गाडी मारली आणि पोहोच
ही आहे नव्हे. त्याच्यावर गुगल पे करता आम्ही किती आणले? गाडीचा नंबर प्लेट त्याची वगैरे आहात तिथून त्याला आडेलो ह्या मनशावर फुलाला त्या टायमार त्या मनशावर त्या टायमार त्यांनी गाडी सुद्धा पहिल्या कशी त्याने तुझी आमच्या आगार घातलेली कळलं त्या बाहेर काय ना गाडीचे नंबर प्लेट सगळे तुम्ही कोण अरे राव रे. सर ऍक्च्युली तुम्ही गोलच्याला येताले. यू आर कमिंग फ्रॉम दिस साईड. कमी फ्रॉम नो ओके. सो तेडी तुमच्यावर मारली. तेडी तुमच्यावर मारली. तो गाडी चालवताना म्हणतो तो माझ्याच मारतो नाव ओके. ड्युटी करताना म्हणतो सो ही तो पडलं सकयल बीन. पडलं आडेलो म्हणतो गाडी त्यांनी डायरेक्ट रश करून सोडल्या ओके. गाडी खंय लागला तुमका? बघा ना तुमची पोलीस इथली लेट किराक पावली त्या हे करपाक धरपाक आणि तुमच्याकडे इथलं जाऊ ना किराक धरपाक तो तुमच्याकडसून पावलो हो पुढ्या नसलो मरे ना, ते तरी पण तो पावलो हो पुढ्या तुमच्याकडसून. नसलो मरे तुम्ही तरी हे करपा जाय ते पचास धर धर त्याला त्या काय धर. तुम्ही पुढ्या नसलो तुम्ही हेल्प करीना पोलिसां उलटे म्हाका विचारता दाखोवंक हांव खंय अशें आई तुका घराच दाखयता तो वडिलांच्या हद्दीकडसून त्या पण त्याला. तो भाई जवळ येतो आपण घरा येतो अर्ध्या वरान तुका ट्रेस जाता हांगाच राव गो गो.